नमस्कार मंडळी, मी प्रसाद पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे प्रसाद मोटोव्लॉग. तर मंडळी, तुम्ही लोक विचार करत असाल की आज मी असं घरातल्या सेटअपवरती का बोलतोय. तर काही कारणास्तव आहेत ना, आपले मोटोव्लॉगिंग आहेत म्हणजे ट्रॅव्हल आहे ते थांबलेलं आहे. तर बाहेर तर जाऊ शकत नाही, पण आपल्याला आपला चॅनल तर कंटिन्यू करायचं आहे. तर त्यासाठी मी एक आयडिया केली की काही गोष्टी ज्या मला अनेक दिवसापासून तुम्हाला दाखवायच्या होत्या. मी कोणत्या कोणत्या गिअर्स यूज करतो, कोणत्या कोणत्या गोष्टी शूटिंगसाठी यूज करतो, काय टूल्स वापरतो, जे आपले DIY व्हिडिओज बनवतो त्यासाठी. तर त्या सर्व गोष्टी तुम्हाला एक एक करून दाखवायचा माझा विचार होता. तर म्हटलं आता पर्वणी आलीच आहे, तर का नको आपण त्याचा फायदा घेऊया. तर आज मी तशीच एक गोष्ट तुम्हाला दाखवणार आहे की मी रेग्युलर जे DIY व्हिडिओज बनवतो, जसे तुम्ही पाहिलं असेल की आपले फॉगलाईट फिटमेंटचा म्हणा किंवा हेडलाईटचा आपण व्हिडिओ बनवलेला, त्यानंतर आपण हँडलबार चेनचा व्हिडिओ बनवला. तर असे व्हिडिओज जेव्हा बनवतो तर त्यावेळेला मी कोणता टूलकिट यूज करतो. तर टूलकिट दाखवण्याआधी मी तुम्हाला एक माझी पोटली दाखवतो. तर ही आहे आपली पोटली, म्हणजे एक बॅग आहे, याच्यामध्ये आपले सर्व टूल्स आहेत. आणि 2019मध्ये मी जेव्हा लद्दाख ट्रिप केली तर त्यावेळेला मी एक स्पेशल टूल्सचा एक बॉक्स मागवलेला होता. तर ते टूल्स कोणते आहेत ते मी तुम्हाला दाखवतो. तो एकच टूल बॉक्स मी कॅरी केला होता, अदर दॅन आपले जे हिमालयन बरोबर जे कंपनीचे टूल बॉक्स येतो, टूलकिट येतो त्याच्याशिवाय. तर एक तुम्हाला दाखवतो आता. तर आहे आपला टूल बॉक्स. बॅग थोडी साईडला ठेवा. तर हा आहे आपला फोर्सचा टूलकिट. याच्यामध्ये आता काय काय येतं ते मी तुम्हाला दाखवणार. तत्पूर्वी मी तुम्हाला या टूलकिटची प्राईस सांगतो. हा टूलकिट मी जेव्हा घेतला होता तो अराउंड 2200 रुपयाला घेतला होता. तुर्भेला एक टूल बॉक्सचं मार्केट आहे नवी मुंबई येथे. तर त्या मार्केटमध्ये जाऊन हे टूल्स घेतले होते. तुम्हाला माहीत असेल नसेल माहीत नाही, पण मी स्वतः ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये काम करतो ॲज अ सर्व्हिस ॲडवायझर म्हणून. तर त्यावेळेलाच मी कंपनीचे टूल्स आणायला गेलो, त्यावेळेला स्वतःसाठी हे टूल बॉक्स घेतला होता. तर आता चला बघूया हा टूल बॉक्स डिटेलमध्ये, याच्यामध्ये कोणते कोणते स्पेअर्स आहेत आणि हा कसा तुम्हाला उपयोगी पडू शकतो. चला तर मग मित्रांनो, हा आहे फोर्स कंपनीचा टूलकिट. याच्यावर तुम्ही पाहू शकता इथे लिहिलेलं आहे प्रोफेशनल टूल्स बाय फोर्स, मेड इन तैवान हा टूल बॉक्स आहे. 46 पीसेसचा हा टूल बॉक्स आहे. तर आता बघूया याच्या आतल्या कंटेंटला. पण कंटेंट आतला बघण्यापूर्वी त्याच्यावरती तुम्हाला पूर्ण डिटेल्स दिलेले आहेत की आतमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे टूल्स येतात ते. इथे बारकोड आहे. त्याच्यानंतर आतमधला लेआउट कसा आहे त्याचा हा एक फोटो दिलेला आहे. टूलबॉक्सचा नंबर आहे 2462. पाठीमागे तुम्हाला बाकी काहीच दिलेलं नाही आहे. याची प्राइस वगैरे वरती काही नाही. ह्याच्यावरती अजून एक खोका होता, त्याच्यावरती प्राइसिंग वगैरे डिटेल्स होते. तर आता आपण हा बॉक्स उघडूया आणि याच्या आतमध्ये बघूया काय काय आहे ते. तर ह्याला एक आपलं जे रेग्युलर ब्रीफकेस असतं तशा टाईपचं लॉक आहे. लॉक ओपन केल्यावर एकदम नीटली ठेवलेले आहेत सर्व टूल्स, म्हणजे प्रॉपर लॉक्ड आहेत त्याच्या पोझिशनला. हा स्पंज जो आहे तो कंपनीसोबतच येतो. मी अजूनपर्यंत त्याला काढून फेकला नाही आहे. त्याला आपण थोडं साईडला ठेवूया आता. आता तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये काय काय येतं ते. तर पहिलं पाहायला गेलं तर 4 mm पासून अगदी 14 mm पर्यंत तुम्हाला सॉकेट्स येतात. हे बघा, नीट पाहिलं तर तुम्हाला दिसून येतील. आणि फायनल 14 mm हा सॉकेट आहे. ठीक आहे, हेक्सागोनल नट ओपन करण्यासाठी. त्यानंतर तुम्हाला स्मॉल एलेंकीज येतात, हे तुम्ही पाहू शकता. याचा वापर अजूनपर्यंत मला झाला नाही आहे, फोकस होत नाही आहे. ठीक आहे, याचा वापर अजूनपर्यंत तरी मी केला नाही आहे. त्यानंतर तुम्हाला या बाजूला एक रॅचेट येतं. याला ॲडजस्टमेंट आहे ओपन आणि लॉक करण्यासाठी. त्याच्यानंतर एक युनिव्हर्सल जॉईंट येतो. ठीक आहे, त्याबरोबर एक शॉर्ट एक्सटेन्शन येतं, एक लॉंग एक्सटेन्शन आहे आणि एक स्प्रिंग एक्सटेन्शन आहे. हे फ्लेक्झिबल आहे. त्यानंतर एक टी टॉमी येतो, म्हणजे तुम्ही टी जॉईंट म्हणजे डायरेक्टली जर तुम्हाला फोर्स नाही, कारण की रॅचेटवरती तुम्ही प्रत्येक वेळी फोर्स नाही लावू शकत, तर त्यावेळेला तुम्हाला याचा उपयोग होतो. त्या व्यतिरिक्त जर आपण पेटी फिरवली तर या बाजूला तुम्हाला डिफरंट हेड असलेले आपल्याला टूल्स दिसतील. इथे हे प्लस मायनसवाले आहे. प्लस मायनस मोठ्यामध्ये, छोटा प्लस, त्याच्यापेक्षा अजून छोटा प्लस. त्याच्यानंतर हा हेक्सागोनल जे आपले एलेंकीज असतात ते ओपन करण्यासाठी आहे.
असे वेगवेगळे आहे त्याच्यामध्ये. एकदम स्मॉलेस्ट आहे हे बघा. म्हणजे हा तुम्हाला इथे कॅमेरामध्ये दिसणार पण नाही, एवढा छोटा आहे. त्यानंतर आपले एलेंकीज आहेत. एलेंकीजमध्ये पण तुम्हाला 3 नंबरपासून अप टू 6 नंबरपर्यंत एलेंकीज दिले आहेत. यातल्या मला 4, 5 आणि 6 या ज्या एलेंकीज आहेत त्याचा फार जास्त उपयोग झाला आपल्या हिमालयनसाठी. इथे परत तुम्हाला स्क्रूड्रायव्हर्स आहेत वेगवेगळे, फिलिप साईडमध्ये पण आणि प्लस साईडमध्ये पण. तर असा हा सेट आहे. तर मोस्ट ऑफ द तुम्ही पाहिलं असेल तर हिमालयनमध्ये तुम्हाला एलेंकीज येतात. तर एलेंकीज आणि स्क्रूज ओपन करण्यासाठी तुम्हाला या टूलबॉक्सचा खूप उपयोग होतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा एक छोटासा टूलबॉक्स आहे फोर्सतर्फे, जो मला उपयोगी पडतो आपल्या राईड्सला जाताना. आणि राईड्सवरती काही जर आपल्याला प्रॉब्लेम्स आले तर त्यासाठी आपला जो हँडलबारचा व्हिडिओ आहे त्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल तर कम्प्लिटली आपल्याला याच टूलबॉक्सचा उपयोग झालेला. त्याच्यामध्ये 10 mm सॉकेट, त्याच्यानंतर एलेंकीचे 6 mm आणि 4 mm सॉकेट, या सर्वाचा याच्यावरतीच उपयोग झालेला आहे. तर हा टूलबॉक्स तुम्हाला जरूर उपयोगी पडेल. तुम्ही पुन्हा एकदा पाहू शकता, याच्यावरती फोर्सचं ब्रँडिंग आहे. याची जर मला लिंक भेटली ॲमेझॉन वगैरेवरची तर मी तुम्हाला नक्की देईन. तर तुम्ही ॲमेझॉनवर किंवा फ्लिपकार्टवर जाऊन हा परचेस करू शकता. तर डिस्क्रिप्शनमध्ये चेकआउट करायला विसरू नका. त्या व्यतिरिक्त अजून मी जर तुम्हाला सांगायचं झालं तर मी कोणते टूल्स जवळ बाळगतो तर आपल्या बॅग्समध्ये आहेत. तर मी बॅग्समध्ये तुम्हाला काही टूल्स दाखवतो. ही एक छोटासा डब्बा आहे याच्यामध्ये. तर या डब्यामध्ये आपल्याला म्हणजे प्रॉपरली ऑर्गनाइज नाही आहेत आपल्याकडे, टूलबॉक्स नाही आहे असा मोठा. पण मी जे काय टूल्स मला गरजेचे असतात तर ते मी एकत्र ठेवलेले आहेत. पहिली गोष्ट असते ती ही नोज प्लायर, वायर कटिंग वगैरे या गोष्टींसाठी यूज होते. तर छोटे मोठे टाय क्लिप्स वगैरे कट करण्यासाठी या नोज प्लायरचा उपयोग होतो. एक वायर कटिंग टूल आहे. जर आपल्याला इलेक्ट्रिकल काही प्रॉब्लेम आला आणि वायरचं जॉईन करायचे असतील तर वायर दाताने तोडण्यापेक्षा हे कन्व्हिनियंट आहे. तर याचा एक उपयोग आहे. आणि ह्याने एकदम इझिली वायर आपण स्लीव वगैरे कट करू शकतो. त्यानंतर एक म्हणजे ही पक्कड जी आहे ती माझ्या जुन्या बाईकमध्ये मला मिळालेली, ती अजूनही मी सांभाळून ठेवली आहे. या पक्कडचा खूप यूज होतो. याला स्पॅनर बोलतात, कोणत्या टाईपचा पोपट स्पॅनर वगैरे बोलू शकतो. हे ॲडजस्टेबल आहे थोडी साईज याची. तर कधी नट वगैरे हे ओपन करायला मला प्रॉपर जर म्हणजे आपला जो ओपन हेड स्पॅनर वगैरे भेटला नाही तर मी याचाच उपयोग करतो. तो हे खूप फायद्याचं आहे. त्यानंतर काही ओपन हेड स्पॅनर्स म्हणजे हे आपल्याकडे आहेत. त्याच्यामध्ये 14, 15, 16, 17 म्हणजे कलेक्शन आहे आपलं. त्याच्यानंतर 14, 17 आहे. 12, 13 हा खूप लागतो. 12, 13 आणि एक 9, 10चा. तर हे दोन आहेत. 10, 12 आणि 12, 13 हे म्हणजे 12 आणि 10 नंबरचे जे स्पॅनर आहेत ते आपल्याला खूप यूज होतात बाईकमध्ये. त्यानंतर हा एक आहे 18, 19चा. हा बऱ्याच वेळेला आपल्याला आपले जे काही गाड्यांमध्ये तुम्हाला माहिती असेल तर आपले जे ऑइलचे ड्रेन बोल्ट असतात तर त्याच्यासाठी हा उपयोग होतो. पण मोस्टली हे यूज करू नका. हे प्रोफेशनल असेल तर यूज करा. ह्याने स्लिप होण्याचे चान्सेस असतात. एक प्लग स्पॅनर आहे म्हणजे स्पार्क प्लग ओपन करण्यासाठी. याच्यामध्ये अजून एक आहे माझ्याकडे, तो आय थिंक बॅगमध्ये आहे. तर असे प्लग स्पॅनर आहे. त्याच्यानंतर म्हणजे हे जे आहे टूल किट हे ॲक्च्युली जुन्या एका बाईकचं आहे. तर ती बाईक मी विकली पण टूल किट माझ्याकडे राहिलं. हा 10, 12चं एक ॲडिशनल पानं आहे. त्यानंतर कायम माझ्याबरोबर एक इन्सुलेशन टेप असते जी आपल्याला नेहमी गरजेची पडते. त्या व्यतिरिक्त जर तुम्ही पाहिलं तर आपल्याकडे 10चे बोल्ट वेगवेगळ्या साईजचे मी कॅरी करतो. बऱ्याच वेळेला हे उपयोगाचे पडतात. एक छोट्या साईज आणि एक 1 इंचाच्या साईजमध्ये माझ्याकडे असतातच. 10चे नट्स असतात. त्याशिवाय 12चे नटही मी कॅरी करतो. वॉशर्स असतात काही. म्हणजे हे मी राईडच्या वेळेला कॅरी नाही करत पण हे आपल्या बॅग्समध्ये असतात. राईडच्या वेळेला अजून काय काय कॅरी करायचं त्याचा मी एक सेपरेट व्हिडिओ बनवेन. हे सध्या माझ्या जो आपला टूल किट आहे त्याच्यामध्ये काय काय असतं अवेलेबल ते मी तुम्हाला सांगतोय. या व्यतिरिक्त अजून एक गोष्ट मी तुम्हाला दाखवतो. हा बघा. तर हा रिंग स्पॅनर आहे. मी जसं मगाशी म्हटलं की आपल्याला आपला जो ऑइलचा ड्रेन बोल्ट असतो तो ओपन करण्यासाठी स्पॅनर लागतो. तर हा 16, 17चा आहे. 17चा रिंग स्पॅनर लागतो बाईकला आपल्या. तर रिंग स्पॅनरने ओपन करायचा फायदा हाच. रिंग स्पॅनर किंवा तुमच्याकडे जर सॉकेट सेट असेल तर मोठा सॉकेट सेट घ्या तर त्याचा उपयोग करा. कारण की ओपन स्पॅनरमध्ये आपला जो ड्रेन बोल्ट असतो तो स्लिप होण्याचे, कारण की गरम होऊन तो खूप टाईट झालेला असतो, तो स्लिप होण्याचे चान्सेस वाढतात. रिंग स्पॅनर आणि सॉकेट सेटमुळे तो इझिली ओपन करता येतो.
बस दॅट्स इट. तर एवढे टूल्स आहेत जे मी रेग्युलरली माझ्याकडे कॅरी असतात, माझ्याकडे आहेत सध्या. एक चांगला स्पॅनर सेट घ्यायचा माझा विचार आहे नियर फ्युचरमध्ये. तो जेव्हा पण घेईन तेव्हा मी त्याचा सेपरेट व्हिडिओ बनवेन. पण तत्पूर्वी मी तुम्हाला सजेस्ट करेन की आपले बाईकचे जे टूल्स असतात, जे कंपनीच्या सोबत येतात आपलं टूल किट, त्याच्या व्यतिरिक्त हा टूल किट तुम्ही घेऊ शकता. लॉंग राईड्स वगैरे करत असाल तर हा खूप उपयोगाचा आहे. याच्यामध्ये इसेन्शियल असलेले छोटे मोठे सर्व टूल्स आहेत. म्हणजे अगदी स्क्रूड्रायव्हर्सपासून तुम्हाला फिलिप्स हेडपासून प्लस हेडपर्यंत, शिवाय 6 mm पासून 10 mm पर्यंतचे तुम्हाला सॉकेट्स मिळतात, एलन कीज भेटतात. सर्व काही एका टूल बॉक्समध्ये मिळतं. त्यामुळे हा टूल किट तुम्हाला खूप फायद्याचा आहे. तर हा नक्की मी तुम्हाला सजेस्ट करेन की घेऊ शकता. ह्याच्यामध्ये अजून एक कंपनी येते, ती कंपनीचाही तुम्ही घेऊ शकता. टपारिया आहे, ज्याचे मी मोस्टली टूल्स आहेत ते मी वापरतो. पण हा फोर्सचा जो टूल किट आहे हा आमच्या कंपनीमध्ये पण यूज केला जायचा. तर त्यामुळे माझ्या टेक्निशियनने मला सजेस्ट केलेला, त्यामुळे मी हा टूल किट घेतला. तर मित्रांनो, चला तर मग या व्हिडिओला आपण आता इथेच संपवूया. हा छोटासा व्हिडिओ मी तयार केला की तुम्हाला माझे टूल किट एक वरचेवर तुम्हाला आयडिया मिळावी यासाठी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कोणत्याही कारणासाठी जर आवडला असेल आणि तुम्हाला जर हा टूल किट आवडला असेल तर नक्की हा टूल किट विकत घ्या आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि DIY व्हिडिओज अजून पुढे खूप काही येणार आहेत. मी शोधामध्ये आहे काही नवीन आयडियाजच्या, नवीन गोष्टी तुम्हाला दाखवण्यासाठी की बाईकचे जे छोटे मोठे रिपेअर्स आहेत ते तुम्ही घरच्या घरी कसे कॅरी आउट करू शकता. आता या व्हिडिओला इथेच थांबूया. मी प्रसाद सावंत तुमची रजा घेतो. बाय बाय, टेक केअर आणि राईड सेफ. I've got an itch I can't scratch, I'm missing a piece that completes a whole part of me, an open wound scar to see. Everybody come here, gather round, welcome to the freak show, the best in town. What the hell's wrong with me? I don't get along with anybody, honestly. I've been living in my own head constantly, thoughts jumbled round, think I need a new lobotomy. Wait, all these thoughts are